सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज निघालो आहे तापोळाच्या दिशेने. तापोळाच म्हणजेच आपलं महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जाणार आहे तिथं. तर यावेळेस कारने जातो, बाईकने जाते, कारण की सगळे फॅमिली मेंबर्स आहेत. मग आता रिसॉर्ट बुक केलं आहे मी आणि काय म्हणतात ते 11:30 ते 12 वाजेपर्यंत चेक इन असेल ते, तर तिथंच भेटू डायरेक्टली. तर आता I'm messed up in the worst way. Don't feel like I could take on the world and make it better. What good could I do if it's not with you? Why does it hit me the hardest when I'm off my game? When I'm feeling strange already? Why do I miss you the most when आपण त्या साईडने आलो, तिकडून वरतून, आणि मग इथून पूर्ण फिरून असं आलो. आता तापोळाच्या दिशेने चाललो आहे आणि व्ह्यूसाठी थांबलो आहे. मी एकदम जबरदस्त व्ह्यू आहे. सो आत्ताच इथं पोचलो आहे. 5 मिनटं आले, आत्ता वाजले 12 वाजले, म्हणजे एक्झॅक्ट 12 वाजले आहेत. तर रूम टूर घेतो मी थोड्यात, पण इथं बसलं तुम्ही या सीनची मजा घ्या. मला जबरदस्त व्ह्यू आहे. सुप्रभात मित्रांनो, आता 8 वाजत आलेत आणि इथं खूप मस्त वाटतं आहे. आता बोटिंगला जायचं ॲक्च्युली, म्हणजे इथं टुरिस्ट स्पॉट्स आहे की दत्त मंदिर, ते काहीतरी आहे अजून, मला एक्झॅक्ट नाही माहिती. तर जाऊन तुम्हाला इथं जे गाईड आहेत त्यांना विचारून सांगाल तुम्हाला. तरी तुम्ही बोटीचा प्रवास आहे. बोटने 45 मिनिट्स जायला, 45 मिनिट्स यायला, आणि तिथं फिरायला टोटल मॅक्स 3 तासाचं पूर्ण पॅकेज आहेत. 2-3 ठिकाण आहेत बघायसाठी, बस. बाकी तेवढंच. आणि जाऊन सरळ बोटच्या इथं भेटेल तुम्हाला. आता सो इथं दत्त मंदिरजवळ आलो आहे. पोचायला ऑलमोस्ट 1.25 तास लागून गेला. 8:15ला बसलो होतो बोटमध्ये, बोट चालू झाली होती. आता 9:30 होत आले. तर वरती जाऊन सगळं असं दाखवतो तुम्हाला. ते जे लोक असतील तिथे त्यांच्याकडून थोडी इन्फॉर्मेशन घेऊयात. पावसाळ्यात इथपर्यंत पाणी येतं. ते बोलत होते की इथपर्यंत बोट लागते. दगडामध्ये राजस्थानवरून आणले तुम्ही. खूपच सुंदर आहे. ॲक्च्युली पावसाळ्यात पाणी जेव्हा हे धरण भरतं ना, हे वरपर्यंत पाणी येतं. ते बोलत होते की बोट तिथं पार्क करतात लिटरली तिथं. विचार केव्हा पाण्याची लेवल काय असेल त्या. वाकून आहे बरोबर. सुरुवातीला वाकून आहे, वाकून चला. पुढे पुढे आलं की हाईट वाढत. तर गुफा एक थांबलं नाही. मध्ये मध्ये ब्रेक येतात, पण ते 8 दिवसामध्ये बरोबर. म्हणजे हा डोंगर करून केलेलं आहे. डोंगर करून केलेलं आहे.
त्यांचं प्रवचन कीर्तन पारायण होतं. वड पिंपळ आणि उंबर. मोठं झाड हे उंबराचं आहे. ते वडाचं धरणाची बाजू खाली. अच्छा खाली धरण. हे अवस्था आहे का वरती? हो, हे छोटी छोटी गाव आहेत. त्यांना येणे जाण्याचा मार्ग आहे बोटने. असं आहे ना. वल्ल्यांची बोट असे वापरतात ते बघा. बरोबर. सगळं जंगल आहे वगैरे. आणि त्यांची शेती शेतीवाडी जातात. म्हणजे सरकारी जमीन आहे का प्रायव्हेट जमीन आहे? सरकारने दिलेली आहे. सरकारनं पूर्वी दिलेली आहे त्यांना. बाकी आजूबाजूला सगळं फॉरेस्ट एरिया आहे. बरोबर. मॅप्रो गार्डनमध्ये एंट्री झालेली आहे. जे तुम्हाला तिथे सांगितलं होतं. आत्ताच मॅप्रो गार्डन निघतोय आणि खूप छान होती. एक ड्रिंक आहे स्पेशल, फ्रेश स्ट्रॉबेरी विथ क्रीम. हा घाट खूप लांब आहे ॲक्च्युली आणि खूप जास्त टर्न्स आहे इथं. ब्लाइंड स्पॉट खूप आहे. मॅप्रो गार्डन फिरलो आणि आता निघालो आहे घरी जायचं, पण आता रस्त्यात कुठे तरी जेवायसाठी थांबायचं आहे. स्वतः वाईच्या पुढं आलो आहे आणि जस्ट साताऱ्याचे कंदी पेढे घ्यायला थांबलो. आता इथून जेवणासाठी थांबायचं आहे आणि मग तिथून सरळ पुण्याला, असं काहीतरी प्लॅन. तर खूप मजा आली ॲक्च्युली आणि ती बोटिंगला तर खूपच मजा आली. आणि मीन्स बघा 2 बोटिंग क्लब आहे तिथं. तर आणि 2 बोटिंग क्लबचे म्हणजे एक आय थिंक एक आहे तुमचा शिवसागर बोट क्लब आणि दुसऱ्याचं आहे नाव नाही आठवत आहे, बट 2 बोटिंग क्लब आहे. दोघांचे रेट्स चेक करा. मी ज्या रेटने गेलो ते 2000 रुपये किलो. ते शिवसागर बोट क्लबचं होतं. तांबडा पांढरा रस्ता खाण्यासाठी थांबलो आहे. सो आता मी घरी आलो आहे, मीन्स धुळ्याला आलो आहे. तिथून मी लास्ट शॉट जो घेतला होता तिथून मी एंड केलंच नाही, कारण की थोडं कॉलेजचं काम होतं, मीन्स पेपर होता. आणि लगेच दुपारून मी शिर्डीला निघालो आणि शिर्डीला संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत पोहोचलो. आणि 7:30 वाजेनंतर मीन्स फ्रेश झालो आणि लगेच मंदिरात गेलो. दर्शन झालं. त्या दिवशी गुरुवार होता म्हणून खूप छान दर्शन झालं. गर्दी होती पण 1.5-1 तासामध्ये दर्शन होऊन गेलं. तर मग सकाळी निघालो. सकाळी उशीरच झाला, कारण की मी 4-5 दिवसापासून नीट झोपलेलोच नाही आहे. त्यामुळे आज खूप झोपलो आणि 9 वाजेपर्यंत निघालो. 9-9:30 वाजेपर्यंत निघालो आणि 2 वाजेपर्यंत पोचलो. मध्ये एक स्टॉप घ्यायला लागला, काम होतं त्यामुळे कोपरगावमध्ये. तर असं तुम्हाला सांगतो की बोटिंग जी केली आम्ही, ते जे दत्त मंदिर आणि ते तुम्हाला दाखवलं तर शॉर्ट सीनमध्ये, तर तिथे जाणं वर्थ आहे. ते पैसे वर्थ आहे. तर एवढं छान केलं आहे ना ॲक्च्युली बघायला गेलं तर. ती माहिती तुम्हाला तिथे त्याच्यात असेलच, पण तुम्ही जर गेले ना तर नक्कीच एकदा व्हिजिट करा. आणि तापोळा ही प्लेस खूप शांत आहे, क्राऊडलेस आहे, नेटवर्क राहत नाही. एकच सांगा, BSNLलाच नेटवर्क आहे आणि समटाईम्स जिओला रेंज येते, नाही तर नेटवर्क नाही आहे तिथं. तर कॅश जास्त कॅरी करा, मीन्स ऑनलाईन पेमेंटची झंझट नको, काही नको, कारण की रेंजमुळे तर होणारच नाही ना. तर असं काही सीन आहे. सो इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू, तोपर्यंत गुड बाय.